सादिक बाय तुमला मानला मी नाही गर्लफ्रेंड खूप भारी दिसते तुमची चॉईसच तशी आहे भाऊ. तू काय बात खबर काय ना चाललाय. अरे मुबीन सादिक भाईची गर्लफ्रेंड बघलास किती खूबसूरत आहे. खूपसुरत. काल तर तिने एका शादीत नाकात अशी नथनी घेतला होता ना आणि त्या नथनीतला हिरा ऐसा चमकत होता ना तुला काय सांगू. नीट बघल्या ना हिरा चमकत होता का नाका शंभू राहिला होता.